हरे कृष्ण. स्वागत सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण आजपासून भगवद्गीतेचा अध्याय 14वा गुणत्रय विभाग योग त्रिगुणमयी माया याचं अध्ययन सुरू करतो आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर सर्वात प्रथम आपण इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती भक्तिवेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया. त्यांनी लिहिलेल्या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. त्यांचे आशीर्वाद घेऊन वर्गाला आपण सुरुवात करूया. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. माझ्या कोहोस जान्हवी माताजी यांनाही सादर प्रणाम. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण आजचा अध्याय सुरू करतोय. त्याचं नाव आहे गुणत्रय विभाग योग किंवा त्रिगुणमयी माया. आता हे प्रकृतीचे 3 गुण, प्रकृतीच्या 3 गुणांबद्दल तुम्ही बघितलं तर भगवद्गीतेमध्ये अनेकदा कृष्ण बोलतात याबद्दल. पुढच्या येणाऱ्या अध्यायामध्येही प्रकृतीच्या 3 गुणांबद्दल कृष्ण बोललेले आहेत. तर त्यामुळे हे 3 गुणांबद्दल नीटपणे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. आता विचार करा की एखादा उंदीर असतो बघा, आणि कसा त्या एखाद्या अन्नाच्या तुकड्याच्या लोभापायी तो पिंजऱ्यामध्ये अडकला जातो. कधी त्याला एखादा खोबऱ्याचा तुकडा किंवा काही मिठाईचा तुकडा असा त्याला एखाद्या दोरीला बांधून एक माणूस टांगून ठेवतो आणि उंदीर आजूबाजूला बघतो, कोणी नाही असं बघून तो आतमध्ये जातो आणि तो अन्नाचा तुकडा, जो काही मिठाईचा तुकडा असेल, तो खाली ओढतो आणि त्याच वेळेला त्या पिंजऱ्याचा दरवाजा खाली पडतो आणि अडकला जातो. म्हणजे खाण्याच्या वस्तूच्या लोभामुळे हा उंदीर पिंजऱ्यामध्ये गेला आणि पकडला गेला. तसंच या जगामध्ये 3 गुणांशी संबंधित अनेक अशा गोष्टी असतात, प्रलोभन म्हणूया, जी मायादेवी आपल्या समोर ठेवते आणि आपल्याला वाटतं की या गोष्टी प्राप्त करून आपण सुखी होऊ, आणि या गोष्टींना पकडायचा प्रयत्न आपण जेव्हा करतो तेव्हा बंधनामध्ये अडकतो. आता ही जी त्रिगुणमयी माया आहे, ह्याच्यामध्ये हा जो गुण असा शब्द आहे ना, ह्याचा अर्थ बंधन किंवा दोरी असं म्हणूया आपण. आता कोणाला बांधायचं असेल तर कसं आपण दोरीचा वापर करू, तसेच हे गुण आपल्याला बंधनात टाकतात. पण हे बंधन कसं आहे, वरवर डोळ्यांनी दिसत नाही, अदृश्य जणू बेड्या असतात या. आता बघा, माणसाचं बाळ जन्माला येतं आणि तेव्हा त्याचा संबंध सगळ्यात प्रथम त्याच्या आईकडे असतो. मग हळूहळू जसा मोठा होतो तसा तो आपल्या पित्याला ओळखू लागतो, त्यानंतर भाऊ बहीण इतर नातेवाईक, पुढे मोठा झाला की मित्रमंडळी, मग पत्नी त्याची, तिच्यापासून झालेली मुलं, त्या मुलांची मुलं, असा त्याचा एक मोठा परिवार होतो. आणि जसं जसं वय वाढतं तसा हा संबंध वाढत जातो. म्हणजे एक प्रकारचं हे बंधन तयार होतं. त्या कुटुंबातील इतर सदस्यांना काही दुःख झालं तर ह्यालाही वाईट वाटतं, त्यांच्या जीवनामध्ये यश आलं, सुखाचे क्षण आले की ह्यालाही आनंद होतो, हाही सगळ्यांच्या बरोबर सहभागी होतो त्या आनंदामध्ये. म्हणजे बंधनाची म्हणजे त्याच्यामुळेच, या संबंध वाढल्यामुळेच हे बंधन, त्यांच्या सुखामध्ये सुख आणि त्यांच्या दुःखामध्ये दुःख, असं हे बंधन तयार झालं. आता विचार करा,
की या 3 श्लोकांच्या बद्दल हे बंधन हे असंच आहे आपलं, म्हणजे आपल्याला ते दिसत नाही पण ते अदृश्य रूपाने आहे. आता 22वा श्लोक जो आपण 13व्या अध्यायातला शिकलो, पुरुषः प्रकृतीस्थो हि भुंक्ते प्रकृतीजान गुणान कारणम गुण संगोस्य सत असत योनी जन्मसु. यामध्ये कृष्णांनी 3 गुणांचा उल्लेख केला. कृष्ण म्हणाले प्रकृतीच्या 3 गुणांचा संग झाल्यामुळे जीवात्मा देहांतर करतो आणि मग त्याला निरनिराळ्या प्रकारचं शरीर प्राप्त होतं. आता या गुणांच्या प्रभावामुळे म्हणजे त्याच्या वासना कशा असतात, तर एकत्रित झालेल्या असतात. अनादी काळापासून या वासना एक असल्यामुळेच तो व्यक्ती आता आत्मा म्हणूया या देहातून दुसऱ्या देहामध्ये स्थानांतर करायला बाध्य होतो. एखादा बल्ब असेल बघा, त्याच्यावरती आपण रंगीत असा पेपर लावला तर त्याचा प्रकाश कसा त्या रंगाचा दिसू लागतो. तसंच प्रकृतीच्या त्या त्या गुणाच्या प्रभावाखाली मनुष्य तसा तसा वागतो. जशा मनुष्याच्या इच्छा असतील, वासना असतील, त्याचप्रमाणे प्रकृतीचा तो विशिष्ट गुण आपल्यावरती वर्चस्व गाजवतो. त्याचप्रमाणे आपण त्या प्रभावाखाली वागतो. आता जणू मायादेवीच्या हातातील कठपुतळी आपण बनतो आणि आपण मायादेवीला इथे दोष देऊ शकत नाही. गुणाचा प्रभाव आपल्यावरती आहे मायादेवीच्या, कारण आपल्या इच्छा तशा आहेत. आता एखाद्या माणसाला जर का दारू प्यायची असेल, त्याला खूप आवड असेल असं करायची, तर त्याला तमोगुणाचाच प्रभाव पाहिजे. तमोगुणात राहूनच तो असं कार्य करू शकेल, नाहीतर ते त्याच्याने शक्य होणार नाही. जे काम करण्याची इच्छा असेल त्याप्रमाणे शरीर प्राप्त होईल आणि तसाच गुण त्याला मिळेल. आता भगवद्गीतेचा वर्ग ऐकायला बघा आपण सर्वजण येतो. जिज्ञासेने आपण श्लोकांचा अर्थ जाणून घेतो. आपल्याला आता या कार्यामध्ये विशेष रुची आहे, जिज्ञासा आहे. आता हे सर्वांनाच ही रुची असेल असं नाही. तर ही अशी जी कार्य असतात ना, विशिष्ट अशा आवडी-निवडी माणसांच्या, हे सर्व ह्या गुणांच्या प्रभावामुळे होत असतं. तर हे सर्व असं 3 गुणांबद्दलचं ज्ञान सविस्तरपणे कृष्ण अर्जुनाला या अध्यायामध्ये देतात. हे सर्व जाणून घेण्याचं महत्व काय गुणांच्या बद्दल, तर या 3 गुणांना आपल्याला पार करायचंय. प्रकृतीच्या 3 गुणांना पार करायचंय, यांच्या बंधनातून मुक्त व्हायचंय आणि या गुणांच्या वरती स्थित व्हायचंय. आता 3 गुणांना पार करणं म्हणजेच कृष्ण भावना भावित होणं. कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय आपल्या आत्म्याचं देहांतर, वेगवेगळ्या शरीरात जे जन्म घेतो आपण, हे थांबवू शकणार नाही. सदैव जन्म मृत्यूच्या चक्रातच अडकून राहू. केवळ मनुष्य जन्मात ही आपल्याला संधी आहे की हे ज्ञान प्राप्त करून या 3 गुणांच्या वरती जाण्याची आणि शुद्ध जीवन जगण्याची. 13व्या अध्यायामधला पहिला श्लोक आठवा बरं. त्याच्यामध्ये अर्जुनाने विचारला होता प्रश्न की प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेय म्हणजे काय. तर यापैकी क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञान आणि ज्ञेय याबद्दल सविस्तरपणे कृष्ण 13व्या अध्यायामध्ये बोलले आहेत. आणि या 14व्या अध्यायामध्ये प्रकृतीबद्दल कृष्णांनी सविस्तरपणे अर्जुनाला माहिती दिली. आणि पुढचा येणारा अध्याय म्हणजे 15वा अध्यायामध्ये आपण पुरुष याबद्दल कृष्ण ज्ञान देणार आहेत. तर आता आपण पहिल्या श्लोकापासून सुरुवात करूया. चार्ट माताजी तुम्ही काढून घेताय का? नाहीतर मी नंतर पाठवते. मी स्लाइड बदलायला विसरले. हो नक्की. मग पाठवाल का दीदी? मी नंतर पाठवते. मी चालेल. पाठवते. म्हणजे मग वेळ नाही जाणार. हो हो चालेल. हरे कृष्ण. जान्हवी माताजी वाचताय श्लोक? हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शील प्रभुपाद की जय. अध्याय 14वा. गुणत्रय विभाग योग. श्री भगवानुवाच परं भूय प्रवक्ष्यामि ज्ञानाय ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धीमितो गतः. श्री भगवान म्हणाले, पुन्हा एकदा मी तुला सर्व ज्ञानातले परम उत्तम ज्ञान सांगतो, जे जाणल्याने सर्व मुनींना परम सिद्धी प्राप्त झालेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा श्लोकाची सुरुवात परम भूयया, भूयः अशा शब्दाने कृष्ण करतात. आता भूयः म्हणजे काय? पुन्हा कृष्ण अर्जुनाला सांगतायत की या प्रकृतीच्या 3 गुणांबद्दल मी परत एकदा तुला सांगणार आहे. ज्ञानम उत्तमम म्हणजे परम उत्तम असं ज्ञान कृष्ण इथे अर्जुनाला सांगणार आहेत. आता 9व्या अध्यायामध्ये आपण जे शिकलो ना, राजविद्या राजगुह्य योग, याच्यामध्ये गोपनीय ज्ञान किंवा परम गुह्य ज्ञान असं कृष्णांनी अर्जुनाला दिलं.
आता हे गुह्य ज्ञान काय होतं की मी कृष्णांचा अंश आहे, मी त्यांचा सेवक आहे आणि या भौतिक प्रकृतीमध्ये जरी मी शरीर घेतलं असलं तरी मी कृष्णांचा सेवक आहे. राजविद्या असंही त्या ज्ञानाला म्हटलं गेलं होतं, कारण ते ज्ञान सर्वश्रेष्ठ आहे, त्याचा कधीच नाश होत नाही. आणि आपण जाणून घेतलं की कृष्ण भक्ती ही कशी आहे, नाश होत नाही, जिचं या जन्मात आपण 10% केली तरी पुढील जन्मी आपण त्याच्या पुढे सुरू करतो. तर या अध्यायामध्ये 14व्या अध्यायात जे ज्ञान देणार आहेत कृष्ण, त्याला परम उत्तमम म्हटलंय, कारण हे ज्ञान घेऊन 3 गुणांना आपण पार करून गुणातीत अवस्था गाठू शकतो आणि भक्ताला परम सिद्धी प्राप्त होऊ शकते. कृष्ण म्हणतात अनेक ऋषी मुनींनी हे ज्ञान प्राप्त करून ही परम सिद्धी प्राप्त केलेली आहे. तसंच आपलंही ध्येय हवं बघा, या 3 गुणांना पार करण्याचं, 3 गुणांच्या प्रभावातून मुक्त होण्याचं. म्हणजे ध्येय असेल ना तर त्या दृष्टीनेच आपले मग प्रयत्नही असतात. आता ही आध्यात्मिक मार्गावरील पूर्णावस्था किंवा परमस्थिती म्हणजे काय, तर भगवत धामाची प्राप्ती करणं आणि त्यासाठी भौतिकातून अलिप्त व्हावं लागतं. ही सुरुवात झाली आणि महत्वाचं आहे मग गुरूंकडून ज्ञान घेणं. जसं आता अर्जुन इथे कृष्णांकडून भगवत विज्ञान जाणून घेतोय, तर जीवाने अशा प्रकारे अधिकृत व्यक्तींकडून श्रवण केल्याने प्रकृतीवरती स्वामित्व गाजवण्याची त्याची जी अनादी कालापासून चालत आलेली इच्छा आहे ना, ती क्षीण होत जाईल. या प्रकृतीवरती स्वामित्व गाजवण्याच्या इच्छेनेच, म्हणजे भोग करण्याच्या इच्छेमुळेच जीव इथे प्रकृतीमध्ये अडकतो आणि वेगवेगळी शरीरं घेतो. ती इच्छा क्षीण झाली पाहिजे, म्हणजेच प्रकृतीपासून अलिप्त झालं पाहिजे. आणि हे कधी शक्य होऊ शकेल, तर प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून आपण या ज्ञानाचं जेव्हा श्रवण करू. आता भगवंतांच्या सेवेत तेव्हा त्याला आनंद वाटू लागेल जेव्हा तो भौतिकापासून थोडा अलिप्त होईल. जेव्हा भगवत प्राप्ती हे ध्येय असेल तर तेव्हा ते गाठण्याचा मार्ग म्हणजेच प्रमाणित आध्यात्मिक गुरूंची विनम्रपणे सेवा करीत जिज्ञासा ठेवून तो जाणून घ्यायला पाहिजे ज्ञान त्याने. आपण 34वा श्लोक 4थ्या अध्यायातला शिकलो होतो बघा, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षांती ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिनः. म्हणजे म्हटलं जातं ना की कृष्णांच्या कृपेने आपल्याला गुरूंची प्राप्ती होते. कृष्ण अशी व्यवस्था करतात, जेव्हा जीवाची इच्छा असते भगवत ज्ञान प्राप्त करण्याची, त्यांच्या शुद्ध भक्ताची भेट कृष्ण आपल्याला घडवतात, ज्याच्याद्वारे आपल्याला ही दिशा मिळते त्यांच्याकडे येण्याची आणि मग गुरूंच्या कृपेने आपल्याला कृष्णांची प्राप्ती होते. म्हणजे ध्येय असेल तर मार्ग पण मिळेल. आता एखादा विद्यार्थी परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी उत्तम अशा शिक्षकांकडून मार्गदर्शन घेतो, अभ्यास करतो, इतर गोष्टी बाजूला ठेवून अभ्यासावरच लक्ष केंद्रित करतो नियमितपणे. आणि हे सर्व तो का करतो, कारण त्याचं ध्येय गाठायचा निश्चय ठाम आहे. आता भगवद्गीता शिकायला येणारे जे विविध भक्त असतात त्यांचीही ध्येय वेगवेगळी असतात बघा. म्हणजे भगवत प्राप्ती हे तर आपल्या सगळ्यांचंच ध्येय आहे, पण काहींना उत्सुकता असते की हे भगवद्गीता असं खूप ऐकलंय पण काय नक्की आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे जिज्ञासा असते. काहींना कर्माच्या बद्दल जाणून घ्यायचं असतं, काहींना मनशांती प्राप्त होते भगवद्गीता अध्ययन केल्याने असं माहिती असतं, मग ते त्या इच्छेने येतात. आणि म्हणजे ध्येय माहिती असेल तर आपण ते गाठायचा प्रयत्न करतो. पण आता एखाद्या व्यक्तीला बघा ध्येयच नाही तर तो कसा गोंधळलेला असतो, दिशाहीन असतो. तर दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्ण म्हणतात ना अर्जुनाला की व्यवसायात्मिका बुद्धी, व्यवसायात्मिका बुद्धीचं महत्व सांगतात. म्हणजे या मार्गावरती आध्यात्मिक मार्गावर असणाऱ्यांची बुद्धी कशी असायला पाहिजे, दृढ निश्चयी असायला पाहिजे. जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. तर कृष्ण तिथे शब्द वापरतात बहुशाखा ही अनंताश्च, असं कृष्ण म्हणतात. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे आध्यात्मिक मार्गावरती प्रगती करायची म्हणजे इंद्रिय, मन आणि बुद्धी या मनुष्याच्या क्षमता आहेत, आपण जाणून घेतलं. या इंद्रिया, मन आणि बुद्धी यांची जर का शक्ती एका दिशेने लागलेली असेल ना कृष्णांकडे जायला, तर आपण तीव्रतेने शीघ्रतेने प्रगती करू. आणि ज्या वेळेला मनात वेगवेगळ्या इच्छा त्या पूर्ण करण्यासाठी इंद्रियांची शक्ती, मन आणि बुद्धी पण तशीच योजना बनवतंय, तर हे असं असेल तर ती बहुशाखा, म्हणजे आपला शरीराचा रथ कसा असा इकडे तिकडे मार्गावरून जात राहील. एका दिशेला पूर्ण शक्तीनिशी जेव्हा तो रथ निघेल तर त्यावेळेला तो खूप पटकन जाऊन तिथे पोहोचू शकेल भगवंतांच्या धामामध्ये. तसंच आता गुरूंकडून ज्ञान जाणून घेतल्याने व्यक्ती ज्ञानात स्थिर होतो आणि पुढे प्रगती करू शकतो. दिशाहीन गोंधळलेला व्यक्ती म्हणजे प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली आहे आणि जेवढा या 3 गुणांचा प्रभाव कमी होऊ लागेल तेवढा तो भक्तीमध्ये स्थिर होईल आणि एकाग्रपणे कृष्ण भावनेचं पालन करू शकेल. तर आपल्यालाही भगवत प्राप्तीसाठी अशा छोट्या छोट्या पावलं उचलायला पाहिजेत. म्हणजे छोटी ध्येय आपल्याला
ठेवायला पाहिजेत. आता जसं बघा कोणी खूप वजनदार व्यक्ती असेल, त्याने 20 किलो वजन कमी करायचं असं त्याचं ध्येय असेल, तर त्याला कसे रोज थोडे थोडे प्रयत्न करावे लागतात, मग ते ध्येय त्याच्या आवाक्यामध्ये येतं. आता आपण गृहस्थाश्रमात आहोत, कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत, कोणी नोकरी करत असेल, कोणाकडे लहान मुलं असतील, तर हे सगळं आपल्याला सोडायचं नाहीये. पण सर्वप्रथम काही पावलं तरी आपण आपल्या या ध्येयाजवळ जायला घेतली आहेत का, हे तपासून बघायला पाहिजे. आपले जर का ध्येय आहे भगवत धामामध्ये जायचं, कृष्णांच्या जवळ जायचं, तर मग रोज आपण जप करतो आहोत का, भगवद्गीता श्रीमद भागवतमचं पठण नित्यपणे करतो आहोत का, हे सगळं आपल्याला ठरवलं पाहिजे आणि रोज करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हरिदास ठाकूर नावाचे जे भक्त होते बघा, ज्यांना नामाचार्य म्हणून ते प्रसिद्ध आहेत. का नामाचार्य म्हटलं जायचं, ते रोज 192 माळा हरे कृष्ण महामंत्राचा जप करत असत. 192 माळा म्हणजे विचार करा, 24 तासातले 22 तास ते जप करत असत. आणि हा पूर्ण केल्याशिवाय ते आराम तर नाही, प्रसादही ग्रहण करत नसत. तर आता आपल्याकडून काही हे एक्सपेक्टेड नाहीये, पण श्रवणम कीर्तनम स्मरणम हे जेवढं आपण करू शकतो ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे जे करू शकतो ते करण्याचा प्रयत्न आपल्याकडून झाला पाहिजे. जे नाहीच करू शकत तिथे आपण म्हणजे विचार करून वाईट वाटण्याचं कारण नाही. पण एक माळ तर जप आपण सर्वजण करू शकतो. श्रवणम कीर्तनम करण्याचा वेळ आपल्याकडे असतो. इतर आपण चर्चा भौतिक विषयाच्या टाळल्या आणि ह्याच्यात वेळ देऊ शकतो. म्हणजे ध्येय निश्चित असेल तर प्रयत्न, पण त्याच्यामध्ये कशी नियमितता हवी, सातत्य हवं आणि चिकाटी हवी. मग आपल्या या प्रयत्नांचं फळ आपल्याला दिसतं किंवा परिणाम दिसून येतात. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इदं ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागताः सर्गेऽपि नोपचायन्ते प्रलये न व्यथन्ति च. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे फलश्रुती सांगतात, म्हणजे या प्रकारे कृष्ण भावनेचं पालन केलं, गुणांच्या वरती तुम्ही गेलात 3 गुणांना पार करून, तर त्याचा परिणाम काय होईल हे कृष्णांनी सांगितलेलं आहे. की हे परम उत्तम ज्ञान प्राप्त करून तसं आचरण केलं तर लाभ काय मिळणार. तर इथे कृष्ण सांगतात की हे ज्ञान प्राप्त करून मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप होतो. भगवंतांचं स्वरूप कसं आपण म्हणतो, सच्चित आनंद असं स्वरूप आहे. तर आपणही गुणात्मक दृष्ट्या एकरूप म्हणजे सच्चित आनंद स्वरूप प्राप्त करतो. आता या शब्दाचा अर्थ काय, सत, चित आणि आनंद 3 शब्द आहेत बघा. तर सत म्हणजे काय, शाश्वत. जसं आता कृष्णांचं शरीर शाश्वत आहे, सत स्वरूपाचं आहे, तसंच सत अशा दिव्य शरीराची प्राप्ती आपल्यालाही होते. आता भौतिक जगात आपण आहोत आणि आपलं शरीर भौतिक आहे, ज्याचा नाश होतो. पण कृष्णांचं जेव्हा आपण आध्यात्मिक जगामध्ये जातो तेव्हा आपल्यालाही कृष्णांसारख्या सत अशा देहाची प्राप्ती होते. मग चित, चित म्हणजे काय, तर ज्ञानाने परिपूर्ण. परिपूर्ण ज्ञान हे काय आहे, तर मी शरीर नसून मी आत्मा आहे, मी कृष्णांचा अंश आहे, मी त्यांचा सेवक आहे, हे ज्ञान हे परिपूर्ण ज्ञान झालं. आणि आनंद म्हणजे आनंदाने परिपूर्ण. आता जेव्हा हे ज्ञान प्राप्त करून तो भक्त कृष्णांच्या प्रेम भक्तीमध्ये 5 पैकी कुठल्या तरी एका रसामध्ये स्थित होतो आणि या रसामध्ये कृष्णांच्या बरोबर जोडून प्रेमाची आदान प्रदान करून परमानंदाची अनुभूती घेतो. तर अशा प्रकारे सच्चित आनंद हे स्वरूप तो प्राप्त करतो. तिथे गुणात्मक दृष्ट्या एकरूप होणे म्हणजे कृष्णांमध्ये विलीन होणे असा अर्थ घ्यायचा नाही. आपलं अस्तित्व हे कृष्णांपासून वेगळंच असतं, फक्त गुणात्मक दृष्ट्या आपण सच्चिदानंद स्वरूप प्राप्त करतो. तर इथे श्रीला प्रभुपाद सांगतात की जसं भौतिक जगामध्ये विविधता आहे तशीच आध्यात्मिक जगामध्येही आहे. पण अज्ञानी व्यक्ती आहे त्याला काय वाटतं की आध्यात्मिक जगामध्ये वैविध्य नाही. पण आध्यात्मिक जगाचं स्वरूप हे सच्चित आनंद असल्याने तिथे सर्व गोष्टी ह्या दिव्य स्वरूपाच्या असतात, सर्व कर्म ही आध्यात्मिक स्वरूपाची असतात, सर्वजण कृष्ण भक्तीमध्ये लीन असतात, सर्व वातावरण हे निर्दोष असतं. भौतिक जगामध्ये सर्व काही गोष्टी दूषित असतात किंवा विकारयुक्त स्वरूपाच्या असतात.
पण आध्यात्मिक जग हे कृष्णांचं धाम आहे आणि तिथे कृष्ण आहेत, त्यामुळे सर्वच गोष्टी तिथे दिव्य स्वरूपाच्या आहेत. आध्यात्मिक जगामध्ये सर्वजण कृष्णांच्या बरोबर जोडले गेल्याने तेही परिपूर्ण असतात. कृष्णांना प्रसन्न करणे, त्यांची सेवा करणे आणि त्यासाठी विविध कार्य ते करत असतात. त्यामुळे विविधता तर तिथे आहेच, पण कर्म ही कृष्णांच्या आनंदासाठी तिथे आध्यात्मिक जगात केली जात असल्याने ती दिव्य स्तरावरची असतात. भौतिक जगात मात्र असं नसतं. आपण म्हटलं दूषित आहे जग, विकारयुक्त आहे. भौतिक जगामध्ये मायेच्या प्रभावाखाली असल्याने आपण सर्वश्रेष्ठ कृष्णांना भगवंत न मानता इथे कुठल्या तरी दुसऱ्याच व्यक्तीला खूप महान असं मानून त्याची सेवा करतो. मग कोणी राजकीय नेत्याची सेवा करेल, कुठल्या नोकरीतल्या वरिष्ठाची सेवा करेल, हे असं असतं, कारण मायेचा प्रभाव. त्यामुळे आपल्याला गोलोकधाम आहे, वैकुंठधाम याविषयी आपण जर का वाचलं किंवा ऐकलं तर आपल्याला आकर्षण वाटत नाही पटकन. पण भौतिक जगामधल्या कुठल्या निसर्गरम्य ठिकाणाचं कोणी वर्णन आपल्याला करून सांगितलं की कोण जाऊन आलं तर आपल्याला, किंवा आपण एखादा फोटो पाहिला अशा स्थळाचा, तर आपल्याला लगेच तिथे जाण्याची इच्छा होते की कधीतरी आपण इथे जायलाच पाहिजे. पण आता जरी गोलोकधाम, वैकुंठधाम याचं वर्णन ऐकलं की तिथे केवळ आनंदच आहे, जन्म मृत्यू नाही, राग द्वेष नाही, कपट नाही, म्हातारपण नाही, आजारपण पण नाही, तरी आपण तिथे जायला पटकन आकर्षित होत नाही. आता याचं कारणच म्हणजे आपल्या हृदयामधली ह्या अशुद्धता किंवा अनर्थ ज्यांना आपण म्हणतो, आणि त्यामुळेच भौतिक जगाचं आकर्षण आपल्याला जास्त असतं, या अशुद्धतामुळे. भौतिक जग सोडून जायला आपण तयार नसतो. कितीही दुःख असली तरी आम्ही भोगू, आपण आमच्या इथेच राहायची तयारी आहे असा विचार असतो. तर ही अशी परिस्थिती असते भौतिक जगातल्या मनुष्याची. काल आपण एक चित्र पाहिलं होतं बघा, तो मनुष्य झाडाच्या फांदीला लटकलाय, हत्ती पाठलाग करतोय, साप दंश करायला तयार आहेत, मधमाशा डंख मारतायत, पण ते मधाचे दोन दोन थेंब चाटायला मिळतायत ना, म्हणून सर्व संकट तो सोचतोय. तर तसे कृष्णांनी मदतीचा हात पुढे केलाय, पण तोही तो पकडायला तयार नाही. तर ही अशी मनुष्याची, भौतिक जगातल्या मनुष्याची दुर्दशा असते. आता पुढे बघू तिसरा. हरे कृष्ण. अच्छा, तिसरा हरे नाहीये का कृष्ण. इथे? तिसरा माताजी वाचाल का तुम्ही ह्याच्यातून? हा हा हा, पुस्तकातून वाचते. पुस्तकातून बघा. हा, कारण हा इथे घेतलेलाच नाहीये. ठीक आहे, वाचते हा. हरे कृष्ण. हो हो. हा. मम योनिर्महद् ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहं संभव सर्वभूतानां ततो भवति भारत. हे भारता, ब्रह्म नामक संपूर्ण भौतिक तत्व हे जन्माचा स्त्रोत आहे आणि या ब्रह्मालाच मी गर्भस्थ करतो. त्यामुळे सर्व जीवांचा जन्म शक्य होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता 84 लक्ष योनींमधील जीवांचे पिता हे कृष्ण आहेत. भौतिक सृष्टीमध्ये जे काही घडतं ना, ते क्षेत्र, क्षेत्र म्हणजे आपलं शरीर, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा यांच्या संयोगाने घडत असतं. आता भौतिक प्रकृती आणि जीवांचं एकत्र येणं हे भगवंतांच्या मुळे होतं, भगवंतांच्या इच्छेशिवाय हे होत नाही. आता हे जी 24 तत्वांच्या समूहाला भौतिक प्रकृती असं म्हटलं गेलेलं आहे, आणि याच भौतिक प्रकृतीला अपरा प्रकृती असंही म्हणतात. हे आपण 7व्या अध्यायामध्ये समजून घेतलं होतं. आता या अपरा प्रकृतीच्या शिवाय एक प्रकृती आहे, ती म्हणजे पराप्रकृती, ज्यामध्ये सर्व जीवांचा समावेश आहे. आता भगवंतांच्या इच्छेमुळे जेव्हा पराप्रकृतीचा संयोग भौतिक प्रकृतीशी होतो, त्यानंतर मग भौतिक प्रकृतीपासून सर्व जीवांचा जन्म होतो. आता हे समजण्यासाठी श्रीला प्रभुपाद एक उदाहरण देतात. एक मादी विंचू आहे आणि ती भाताच्या राशीमध्ये तो मादी विंचू अंड घालतो. म्हणजे आता कसं होतं बघा, खूप दिवस भाताची किंवा धान्याची एखादी रास तशीच पडून असेल तर विंचू आणि इतर जीव असतात त्यामध्ये आपली अंडी घालतात, कारण ही रास कशी असते, उबदार असते, आर्द्रता असते त्याच्यामध्ये. मग काही काळाने त्या अंड्यातून पिल्लं बाहेर जन्माला आलेली पाहून कुठल्या एखाद्या लहान मुलाला काय वाटेल की ही भाताची रासच या पिल्लांची माता आहे. पण ही भाताची रास या पिल्लांच्या जन्माचं कारण नसते. तसंच भौतिक प्रकृती ही जीवांच्या जन्माचं कारण नसते. भगवंत बीज प्रदान करतात आणि जीवाला त्याच्या गत कर्माच्या नुसार प्रकृतीच्या द्वारे वेगवेगळ्या प्रकारचं शरीर हे प्राप्त होतं. आता शरीर कोणतं मिळणार हे कृष्ण ठरवतात, कारण जीवाच्या गत जन्मात असलेल्या कर्माचं ज्ञान व जीवाच्या इच्छा हे कृष्ण जाणतात. परमात्मा म्हणून साक्षी भावाने उपस्थित असतात ना हृदयामध्ये प्रत्येकाच्या, त्यामुळे ते सर्व
नोंद घेऊन ठेवतात आणि हस्तक्षेप मात्र करत नाहीत. त्याच्या त्या कर्मानुसार, इच्छांच्या नुसार त्याला शरीर प्राप्त होतं आणि गत कर्मानुसारच तो त्या शरीराच्या द्वारे मग सुख दुःख भोगतो. पण हे सर्व मात्र घडत असतं, हे भगवंतांच्या इच्छेप्रमाणे घडत असतं. हे सर्व ज्ञान आता हे मुंडक उपनिषदामधून घेतलेलं आहे. म्हणजे आता एखाद्याने पापकर्म केली असतील तर त्याला प्राण्यांचं शरीर मिळेल, ज्याने पुण्यकर्म केली असतील त्याला मनुष्याचं मिळेल. आता कोणी भक्तीमध्ये कार्य केलं असेल तर त्याला अशा भक्तिमय कुटुंबात जन्म मिळेल जिथून तो पुढे आपली ही सेवा सुरू ठेवू शकेल, भक्तीमध्ये पुढे उत्तरोत्तर प्रगती करू शकेल, अशा कुटुंबामध्ये त्याला जन्म मिळेल. म्हणून संभव हा सर्वभूतानां ततो भवती भारत असं समजून सांगितलेलं आहे आपल्याला इथे. म्हणजे काय समजून घेतलं आपण की या भौतिक जगतामध्ये जीवांच्या सर्व अभिव्यक्तीचं कारण हे भगवंत आहेत. आता इथे लक्षात घेऊया की आपलं हे जे आकर्षण भौतिकाकडे जास्त असतं हे असं का असतं. जरी आता इथे सांगितलं कृष्णांनी की बीज प्रदान करणारा पिता मी आहे, मग तरी जीव हे प्रकृतीपासून आलेले आहेत. म्हणजे प्रकृती आपल्याला शरीर देते, त्यामुळे जीवाला भौतिक प्रकृतीचं आकर्षण असतं. जसं आता प्रत्येक मुलाला त्याची आई जन्म देते, त्यामुळे त्याचं स्वाभाविक प्रेम हे आईकडे जास्त असतं. मूल आता आईला कधीच विसरू शकत नाही आपण म्हणतो. आईच्या गर्भातून मुलाला जन्म मिळाल्यामुळे आई बरोबरचं त्याचं नातं हे जवळचं असतं. पण आईच्या गर्भात गर्भधारणा वडिलांमुळे होते, म्हणजे मूळ कारण त्या मुलाचं त्याचे वडील आहेत, आई नाही. तर ह्याचा आपल्याला विसर पडल्याने भौतिकाकडे आपलं आकर्षण अधिक असतं आणि बीज प्रदान करणारे पिता म्हणजे भगवंत यांचा आपल्याला विसर पडलेला असतो. आता हा श्लोक समजून घेतल्यानंतर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की कृष्ण हे सर्व कारणांचं कारण आहेत आणि हे ज्ञान घेऊन भौतिकाचं आकर्षण आपण कमी केलं पाहिजे. भौतिकाकडून आपण अलिप्त होऊ तर आपलं ध्येय गाठू शकतो. तर त्यासाठी हे दिलेलं ज्ञान आहे कृष्णांनी आणि कृष्णांकडचं आकर्षण आपल्याला वाढवायला पाहिजे. आता चौथा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तय संभवन्ति यः तासां ब्रह्म महद्योनि रहम बीजः पदप्रीता. हे कौंतेया, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रगट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सर्व 84 लक्ष योनींचे बीज प्रदान करणारे पिता कृष्ण आहेत. आता एवढे 84 लक्ष जीव का आहेत? कारण त्यांची चांगली वाईट कर्माचं फळ म्हणून त्यांना ते शरीर प्राप्त होतं. प्रकृती मातेसारखी जरी असली तरी जीवाची गर्भधारणा भगवंतांनी बीज प्रदान केल्यानेच होते आणि मग पूर्व कर्मांच्या नुसार आणि इच्छांच्या नुसार जीव वेगळं वेगळं शरीर धारण करतो. आता जेवढ्या अनेकविध जीवाच्या इच्छा तेवढीच ही शरीरं असतात. म्हणून म्हटलंय इथे की अनेक म्हणजे सर्व योनिषु कौंतेय, या 84 लक्ष एवढ्या प्रजाती आहेत कारण जीवांच्या तशाच इच्छा पण आहेत. आता पुढचा बघू, पाचवा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्त्वमध्ये जस्तमयिति गुणा प्रकृती संभवाः निबंधन्ति महाबाहो देही देही नमो वयम. भौतिक प्रकृती सत्व, रजम आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहो अर्जुना, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणामुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्ण सांगतात की आपण बद्ध कसे होतो. आता जीवात्मा खरं तर शुद्ध आहे, पण प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात आल्याने तो बद्ध होतो. या गुणांच्या प्रभावाखाली तो कार्य करतो. तो त्या गुणांनी बद्ध असल्याने त्याला त्या गुणांनुसारच कार्य करावे लागते आणि त्याप्रमाणेच तो शरीर प्राप्त करतो आणि सुख दुःख भोगतो. आता बघा, आपला आत्मा हा कृष्णांपासून आल्याने गुणात्मक दृष्ट्या आपण सच्चित आनंद असाच आहे आपला आत्मा. पण प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात येऊन तो अशुद्ध होतो आणि सच्चित आनंद याच्या विरुद्ध अशी स्थिती म्हणजे तो असत, अज्ञानी आणि निरानंदी होतो. आता पावसाचं पाणी बघा, जेव्हा डोंगर माथ्यावरती पडतं ते आपण उंजळीत घेतलं तर ते अगदी स्वच्छ असतं. पण डोंगरावरून खाली वाहत आलेलं पाणी जर का आपण हातात घेतलं आणि बघितलं तर आपल्याला ते गढूळ दिसतं, माती दगड इत्यादी आपल्याला सापडतात. तसाच हा आत्मा आहे, भौतिक जगामध्ये आल्याने अशुद्ध होतो. आपलं शरीर
कसं मूळचं बघा निरोगी असतं, पण शरीराला एखादा रोग झाला की तो रोग ठरवतो आपण काय खाणार, कसं राहणार, मग तो रोग आपलं नियंत्रण करतो असं म्हणूया. जसं आता डायबिटीस असेल, कोणाला ऍसिडिटीचा त्रास असेल, तर त्या लोकांना विशिष्ट प्रकारचाच आहार ते खाऊ शकतात आणि तसं केलं नाही तर त्यांना तो रोगाचा त्रास असतो. कोणाला संधिवाताचा त्रास असेल तर ती व्यक्ती आता सर्व हालचाली करू शकत नाही, किंवा अगदी अचानक आपल्याला एखाद्या दिवशी ताप आला तरी सकाळी उठून आपल्या नेहमीची कामं करू शकत नाही. म्हणजे तो ताप ठरवतो की आता ही व्यक्ती काय करणार आणि काय करू शकणार नाही. तसंच प्रकृतीचे 3 गुण हे आपल्यावरती नियंत्रण करतात आणि ठरवतात की आपण कसं खाणार, काय राहणार, कसे वागणार. जणू कठपुतळी सारखे ते आपल्यावरती नियंत्रण करत असतात. हे 3 गुण. आता पूर्वी बघा कठपुतळीचे प्रयोग होत असत. एक माणूस दोरीच्या साह्याने त्या बाहुल्यांच्या हालचाली घडवून आणत असे. तो माणूस पडद्याआड असे, त्यामुळे आपल्याला केवळ त्या बाहुल्याच हालचाल करतायत असं वाटे. इथे चित्रामध्ये बघितल्यावर तुम्हाला दिसेल बघा, प्रकृतीचे 3 गुण कशा त्या माणसांना आपल्या इशाऱ्यावरती नाचवतात, प्रभाव टाकतायत. तर हे तसेच आहे. तर हे प्रकृतीच्या 3 गुणांबद्दल इथे सांगितलं. कुठले हे 3 गुण आहेत? तर सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. गुण म्हणजे काय आपण समजून घेतलं, बंधन किंवा दोरी. जणू आपल्या दोऱ्यांनी बांधले जातो, बंधन तयार होतं, म्हणून आपल्याला बद्ध जीव असं म्हटलं जातं. आता या 3 गुणांपैकी कुठला गुण व्यक्तीमध्ये प्रबळ आहे त्याप्रमाणे त्याचा स्वभाव आणि त्याच्या क्रिया ठरतात. मग हे गुण आपल्यामध्ये येतात कुठून? तर आता मनामध्ये आपण कसे विचार करतो, कुठला आहार घेतो, कुठल्या लोकांच्या संपर्कात आपण जास्त असतो, किंवा गतजन्मामधले आपले संस्कार काय आहेत, यावरून ही गोष्ट ठरते की कुठला 3 पैकी कुठला गुण आपल्यामध्ये प्रबळ असेल आणि त्या गुणाच्या प्रभावाखाली मग आपण येतो. आता 13व्या अध्यायातला हा जो 22वा श्लोक आपण जाणून घेतला, तो कृष्ण जेव्हा हा श्लोक म्हटले तर त्यावेळेला अर्जुनाला त्याचा अर्थ नीट समजला नाही. हे बघून मग आता कृष्णांनी या सविस्तर असं या गुणांचं वर्णन इथे द्यायला सुरू केलेलं आहे की हे गुण कुठले आहेत, त्यांचा परिणाम काय आहे, आणि या गुणामध्ये असताना कोणाला मृत्यू आला तर पुढे त्याचं काय होतं, हे सर्व सविस्तर वर्णन या अध्यायामध्ये आलेलं आहे. आणि सखोल असं ज्ञान या गुणांच्या बद्दल कृष्णांनी दिलं या 14व्या अध्यायामध्ये. पण यापूर्वी पण 2ऱ्या अध्यायामध्ये कृष्णांनी गुणांबद्दल सांगितलं, 3ऱ्या अध्यायामध्ये कृष्ण गुणांवरती बोलले, 5व्या अध्यायात सांगितलं, 7व्या अध्यायात सांगितलं, असं प्रत्येक अध्यायामध्ये काही ना काहीतरी गुणांच्या महत्वाबद्दल कृष्ण बोलले. कारण काय, ह्या 3 गुणांना पार करणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. भक्त म्हणून जर का आपल्याला कृष्णधामामध्ये जायचं असेल, पात्रता प्राप्त करायची असेल, तर या 3 गुणांना पार केलं पाहिजे. भौतिक प्रकृतीला पार केल्याशिवाय आपण कृष्णधामापर्यंत जाऊ शकत नाही. आता आपण पुढे प्रत्येक गुणाची वैशिष्ट्य जाणून घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत्र सत्त्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयं सुखसंगेन बन्धाति ज्ञानसंगेन चानघ. हे अनग अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात 3 गुणांमधला जो शुद्ध गुण आहे तो सत्वगुण सांगितलाय. 3 गुण म्हणजे रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण. यामधला श्रेष्ठ गुण कुठला आहे तर सत्वगुण आहे. आता सत्वगुणामुळे एखाद्या व्यक्तीमध्ये ज्ञानाच्या प्रकाशाचा उदय होतो. याचा अर्थ असा की कान, नाक, डोळे ही जी सर्व इंद्रिय आहेत ते वापरून तो अशी कार्य करतो जी त्याच्यासाठी हितकारक आहेत. आणि या सत्वगुणामध्ये स्थित कोण असतात तर जे उच्च शिक्षित असतात, बुद्धिमान असतात, ते सर्व लोक यांच्यामध्ये हा सत्वगुण असतो. या सर्वांमध्ये ज्ञान अधिक असतं आणि त्या बुद्धी असते आणि योग्य अयोग्याची जाण असते, त्यांना सुज्ञ असतात आणि त्यामुळे ते वाईट कर्म करत नाहीत, पापकर्म इत्यादी करत नाहीत. त्यामुळे त्यांना पापकर्माची फळं ही भोगावी लागत नाहीत आणि त्यांनी सुखाने, समृद्ध, शांततेने ते राहत असतात. आता इथे कृष्णांनी अर्जुनाला या 3 गुणांबद्दल ज्ञान द्यायला सुरुवात केलीये आणि हे ज्ञान देत असताना कृष्ण अर्जुनाला अनघ असं संबोधतात. अनघ म्हणजे काय, निष्पाप. आता कृष्ण त्याला अनघ म्हणून संबोधतात कारण 3 गुणांचं ज्ञान समजण्याची जी पात्रता आहे ना ती ह्या अर्जुनामध्ये आहे. आपण असे लोक बघतो बघा, उच्च शिक्षित असतात, शांत स्वभावाचे असतात, समृद्ध असतात आणि नियमांचं, कायद्यांचं सर्व पालन करत असतात, जीवन शांतपणे जगत असतात. तर आता
इथे पण तरीही आता हा सत्वगुणी इतर गोष्टींमध्ये या दोन रजोगुणी आणि तमोगुणांपेक्षाही श्रेष्ठ जरी असला तरी मात्र तोही ज्ञानामुळे आणि सुखामुळे मनुष्य हा बद्ध होतो सत्वगुणातला. कारण हे बंधन आहेच बघा, आपण म्हटलं ना गुण म्हणजे दोरी किंवा बंधन, तर सत्वगुणी व्यक्ती ही बंधनामध्ये तर आहेच, कारण हे प्रकृतीचाच गुण आहे हा. तर त्यामुळे ज्ञानाने बद्ध होतो आणि सुखाने बद्ध होतो. आता एक प्रकारचा संतोष त्याला असतो, समाधानी वृत्ती असते, पण त्या पुढे प्रगती तो करत नाही. सत्वगुणी व्यक्ती कृष्ण भावनेचा स्वीकार का करायचा हे त्याला समजू शकत नाही. त्याचं म्हणणं असतं की आता जे आहे सर्व माझं जीवन अगदी चांगलं छान सुरळीतपणे सुरू आहे, मग कृष्ण भक्ती का करायची. तर अशा प्रकारे सत्वगुणी व्यक्ती ज्ञानाने आणि सुखाने बद्ध होतो, पुढे प्रगती करू इच्छित नाही तो. आणि सत्वगुणाने बद्ध झाल्याने त्याला भौतिक जग बरं वाटू लागतं. या भौतिक जगामध्ये जी काही अपूर्णता आहे, नश्वरता आहे, ती त्याला समजून येत नाही नीटपणे. म्हणून सुख संगेन बधनाती ज्ञान संगेन च असं म्हटलेलं आहे. आता अर्जुनाकडे ज्ञान जरी असलं आणि सुख जरी असलं तरी त्याने तो बद्ध नाहीये, म्हणून कृष्ण त्याला अनघ असं म्हणालेत. आता सत्वगुण हा जो आहे इतर दोन गुणांपेक्षा म्हणजे रजोगुण आणि तमोगुणापेक्षा असा व्यक्ती जो सत्वगुणात स्थित आहे तो बुद्धिमान आहे, श्रेष्ठ आहे आणि योग्य प्रकारे कर्म करीत असल्याने दुःखांपासून तो दूर आहे. आली दुःख तरी ज्ञान असल्यामुळे तो कोलमडून न जाता शांतपणे सामना करू शकतो, स्थिर राहतो. म्हणजे एक प्रकारची स्पष्टता त्याच्यामध्ये असते. त्याचप्रमाणे योग्य अयोग्य हे समजून तो तसा वागतो आणि हे करीत राहिल्याने त्याचं हळूहळू शुद्धीकरण होत राहतं आणि त्याची उन्नती पण होते. पण आता चांगली कर्म करतो तर चांगल्या कर्माचं चांगलं फळ त्याला प्राप्त होणार, म्हणजे पुण्यकर्म करतो आणि पुण्यकर्माचं फळ प्राप्त झाल्याने त्याला मृत्यूच्या नंतर उच्च लोकांची म्हणजे स्वर्ग आदी लोकांची प्राप्ती होऊ शकते. पण आपण जाणलंय की स्वर्गलोक ही कशी आहे, तात्पुरती व्यवस्था आहे. इथे आपल्याला काही कायमचं राहताही येत नाही आणि जन्म मृत्यूच्या चक्रातून आपण सुटतही नाही. आपला पुण्य संचय संपला की पृथ्वीवरती जन्म घेणं हे निश्चित असतं. त्यामुळे सत्वगुणी व्यक्ती पृथ्वी ते स्वर्गलोक आणि परत स्वर्गलोक ते पृथ्वी असा भौतिक जगातच अडकलेला असतो, जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटत नाही. आता पुढचा बघू, रजोगुणाबद्दल आता जाणून घेऊ. इथे बघा चित्रामध्ये तुम्हाला दाखवल्यावरती कळेल, हे सत्वगुणी आहेत. सकाळी लवकर उठतात, व्यायाम आदी करतात, भजन कीर्तन करतात, ते बुद्धिमान असतात, संशोधक, शास्त्रज्ञ, डॉक्टर, तत्वज्ञानी, लेखक, कवी हे अशा गुणामध्ये म्हणजे सत्वगुणामध्ये स्थित असतात. आता रजोगुण बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रजोगुण रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम् तन्निबंधाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हे कौंतेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे रागात्मकम तृष्णा संगम असं कृष्णांनी म्हटलेलं आहे. तृष्णा म्हणजे काय, वेग, तीव्र इच्छा. म्हणजे कसं आता रजोगुणाचं वर्णन करत असताना सांगितलंय की आता एखाद्या नातेवाईकाने मोठा बंगला बांधला, तर या व्यक्तीला रजोगुणाच्या प्रभावामुळे वाटतं मला पण असाच बंगला बांधायला पाहिजे. किंवा त्याचा मित्र अमेरिकेला चाललाय, त्याला वाटतं नाही मलाही कुठल्या तरी परदेशाला गेलंच पाहिजे. म्हणजे अशी तुलनात्मक स्पर्धा ठेवणे. पाण्याची कशी तृष्णा असते ना, पाणी प्यायल्यानेच ती भागते, तसाच हा रजोगुणी व्यक्ती असतो. या गोष्टी प्राप्त करण्याच्या मागे, इच्छा पूर्ण करण्याच्या मागे लागलेला असतो. त्या जेव्हा मिळतात, पूर्ण होतात, तेव्हा त्याला समाधान मिळतं. तेही थोडं काळ टिकणारच असतं. मान सन्मान मिळण्याची त्याला खूप इच्छा असते. रागात्मकम म्हणजे काम, काम म्हणजे असंख्य इच्छा, वासना. स्त्री पुरुष यांच्यातल्या आकर्षणाचं कारण म्हणजे हा रजोगुण. आणि रजोगुण वाढला की मनुष्याची भोग प्रवृत्ती वाढते. अधिकाधिक इंद्रिय तृप्ती कशी करता येईल याच्याच मागे तो सतत विचार करत असतो. संपत्ती पाहिजे, मोठं घर पाहिजे, सुंदर पत्नी पाहिजे, मुलं पाहिजे, अशा सर्व गोष्टी त्याला हव्या असतात. मान प्रतिष्ठा प्रसिद्धी हवी असते आणि हे सगळं करण्यामध्ये अत्यंत म्हणजे त्याला अर्थातच परिश्रम करावे लागतात, म्हणजे कार्य करावी लागतात. आणि ही या कर्माच्या फळातून केलेल्या
मिळणाऱ्या लाभावरती तो अत्याधिक आसक्त असतो. तन्मी बध्नाती कौंतेय कर्मसंगेन देहीन, म्हणजे कर्मामुळेच रजोगुणी बद्ध होतो. कर्म आणि कर्मफळाची आसक्ती याने हा बद्ध होतो रजोगुणी. आता इथे असंख्य इच्छा आहेत म्हणून काम म्हटलेलं आहे, आणि काम कसं आहे, कधीही संतुष्ट होत नाही. इंद्रियांच्या इच्छा पूर्ण केल्या तरी काही त्या संपत नाहीत. हे करून झालं तर आता ते करूया, ते झालं तर अजून काहीतरी शोधूया, असं सुरूच राहतं. कितीही पुरवलं तरी इंद्रिय संतुष्ट होत नाहीत आणि त्यांच्या इच्छा या अपूर्णच राहतात. रजोगुणी व्यक्तीसाठी इंद्रिय तृप्ती सर्व काही असतं. म्हणजे खूप त्याला तीव्र असतं, दृढ आसक्ती असते इंद्रिय तृप्तीबद्दल. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट असते त्याच्यासाठी. इंद्रिय तृप्तीसाठी कमवावा लागतो म्हणून तो कामही करतो, आणि कामात मिळणाऱ्या लाभाकडे त्याचं सतत लक्ष असतं, जे त्याच्या बंधनाला कारणीभूत होतो. आता रजोगुणी माणसाची आसक्ती आणि परिणामी त्याचं बंधन हे कमी करण्याचा मार्ग म्हणून रजोगुणी व्यक्तीला दान करण्यासाठी सांगितलं जातं, की जो काही उत्पन्न त्याचं असतं त्यातून नियमितपणे त्याने थोडा भाग तरी दान केला पाहिजे. मग कालांतराने त्याची धनाकडे असलेली जी आसक्ती असते ना, ती हळूहळू कमी होऊ लागते. आणि अशाच प्रकारे तो दान करत राहिला तर मग क्रमशः तो सत्वगुणापर्यंत पोहोचू शकतो. आता हे जे भौतिक जग आहे ना, विशेषतः पृथ्वीवरती रजोगुणाचा प्रभाव आहे. आधुनिक संस्कृती आहे बघा आपली, जे तरुण पिढीमध्ये आपण बघितलं तर इंद्रिय तृप्तीचं खूप महत्व आहे. याचं कारण म्हणजे हा रजोगुणाचा प्रभाव. म्हणजे कलियुगातल्या माणसाचा हा गुणधर्मच आहे, रजोगुणाचा प्रभाव. आणि कलियुगी मनुष्य आता बघा, तुम्ही बघितलं तर सर्व आपल्या बुद्धीचा वापर करून भोगाची साधनं शोधण्यासाठी करत असतो. मनुष्य जीवन सुखी करण्याचा तो एकमेव मार्ग आहे असा समज असतो त्यांचा. तर ही जितकी काही इंद्रिय तृप्तीची उपकरणं आहेत, साधनं आहेत, यांचा शोध लागत असतो नवीन नवीन, आणि बाजारामध्ये त्यांची खूप विक्री पण होत असते. आणि कोणी अमर्याद आता इंद्रिय उपभोग घेत जरी राहिला तरी सुख मिळतं का? नाही मिळत. आपण जाणून घेतलंय, 3ऱ्या अध्यायामध्ये हे सगळं कामाचं स्वरूप जाणून घेतलंय, की मग एक भोग करून जर का आनंद मिळाला नाही तर दुसरं काहीतरी भोग करून बघूया. मग तिथेही समाधान नाही तर तिसरं काहीतरी करून बघू. म्हणजे अशी ही सतत धडपड सुरू असते आणि समाधान काही मिळत नसतं. सतत इंद्रिय तृप्तीचे विचार असतात, समाधान मिळत नाही, त्यामुळे मन अशांत असतं. आता इथे लक्षात घेऊया, कितीही उपकरणं आणि साधनं इंद्रिय तृप्तीची जरी उपलब्ध असली तरी उपभोगाची क्षमता मनुष्य वाढवू शकतो का? तर नाही. म्हणजे माणूस म्हणून एक ठराविक प्रमाणातच तो आहार घेऊ शकतो बघा. अन्नाचे विविध पर्याय उपलब्ध असले तरी पोटाची क्षमता वाढवू शकत नाही आपण. हत्तीसारखं ढीगभर मनुष्य खाऊ शकत नाही, गाई म्हशीसारखं दिवसभर चरूही शकत नाही. तसंच आता काही थंड प्रदेशामध्ये अस्वल असतात, ती 6-6 महिने झोपतात. किंवा घरातले पाळीव प्राणी असतात, कुत्रा आहे, मांजर आहे, हे पण खूप वेळ झोपू शकतात. आपण तसं झोपूही शकत नाही, आपण आजारी पडू. तर ही भोगाची क्षमता मनुष्य वाढवून घेऊ शकत नाही. रजोगुणी व्यक्तीच्या इच्छा मात्र फार तीव्र असतात. मला हे पाहिजे, मला ते करायचंय, इथे जायचंय. त्यामुळे सतत एका तणावाखाली असा असतो तो. आणि मिळालं करायला मनाजोगं तर त्याला थोडा वेळ आनंद होतो, पण नंतर परत भोगाची इच्छा येते. आता नाही मिळालं करायला त्याच्या इच्छेप्रमाणे तर त्याला दुःख होतो, आणि पाहिजे तेवढं करायला मिळालं नाही तर त्याला क्रोध येतो. मी आणि माझं हे जे आहे ना, हे म्हणजे हे रजोगुणाचा प्रभाव. आणि हे कर्म करत असताना कर्मबंधनामध्ये अतिशय दृढतेने तो गुरफटून जातो. आता हे भोगाचं स्वरूपच आहे बघा. भोग इच्छा पूर्ण झाली म्हणून समाधान मिळत नाही, आणि त्यामुळे भोग इच्छा ही अधिक तीव्र होत जाते. म्हणजे आपण म्हणतो ना, कामाग्नी भडकतो, कधी शमत नाही. तर जसं आपण समजून घेतलं की रजोगुणी माणूस मात्र दान करू लागला नियमितपणे, तर कालांतराने त्याची ही आसक्ती कमी होऊ लागते आणि तो सत्वगुणापर्यंत उन्नत होऊ शकतो. पण रजोगुणी व्यक्तीने भोग इच्छांना मर्यादा ठेवली नाही, खूप अनिर्बंध इंद्रिय उपभोगांकडे तो गेला, तर मात्र तमोगुणामध्ये त्याचा म्हणजे अधोगतीने जातो तो. पुढे त्याला पशुचं शरीर इत्यादी मिळतं, आणि आहार, निद्रा, भय, मैथून याचा अमर्याद उपभोग केवळ पशुच करू शकतात. आणि कारण त्यांना त्याचं कर्म लागत नाही. पशुयोनी ही कसं भोग योनी म्हटली जाते, आणि त्यामुळे त्यांना कर्माचं फळ लागत नाही. जसं आता वाघ आहे, शिकार करून हरणाला खातो, मग त्याला हत्येचं पाप लागतं का? नाही, तो बद्ध आहे ना. किंवा डुक्कर आहे, तो घाण खाऊन त्याला ते खाणं त्याला काय अयोग्य वाटत नाही, कारण तो बद्ध आहे त्या शरीरात असल्यामुळे.
कर्मयोनी कुठली आहे? मनुष्याची आहे. कारण मनुष्य ज्ञानाने कर्म करण्याची क्षमता दिलेली आहे आणि कर्म ज्याप्रमाणे तो करेल योग्य अयोग्य ठरवून त्याप्रमाणे परिणाम त्याला मिळू शकतील. तशी बुद्धी पण मनुष्याला दिलेली ही इतर कुठल्याही प्राण्यामध्ये नसते. आता पुढे आपण तमोगुणाबद्दल जाणून घेऊया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. तमस्तत्त्वज्ञानजौ विद्धि मोहनौ सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबध्नान्ति भारत. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणांचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सत्वगुणाच्या विरुद्ध आहे हा तमोगुण आणि वर्णन कसं आहे? प्रमाद, आलस्य, निद्रा. आणि कसं आहे, हे सर्व अधिक असतं, म्हणजे अधिक अधिक प्रमाणात असतं. सर्वसाधारण लोकांना 6-7 तासाची झोप लागते, पण ह्यांना 12 तास किंवा अधिकही हे झोपू शकतात. प्रमाद म्हणजे एक प्रकारचा वेडेपणाच. अत्याधिक दारू पिणे, अत्याधिक झोपणे, अत्याधिक व्यसनाधीनता. म्हणजे जसं आता मोबाईलचा वापर असेल तर दिवसभर मोबाईलच वापरून त्याचा वापर करत असतात. ते केल्याशिवाय त्यांना राहताच येत नाही. वारंवार सिगरेट ओढणे, म्हणजे नुकसान झालं तरी जुगारामध्ये पैसे लावणे, अशा कृती ते करत असतात. आणि मूर्खपणामुळे आपल्या समस्यांमध्ये ते भरच घालत असतात, म्हणून प्रमाद म्हटलेलं आहे. नशा करणे, जुगार खेळणे, भांडण तंटे करणे, संशयी स्वभाव असणे, नियमितपणे काम म्हणजे नोकरी व्यवसाय हे न करणे, हे त्यांचे गुण आहेत. आता लाच घेणे, अयोग्य मार्गाने पैसे कमवणे, हेही ते मार्ग अवलंबतात. आणि ते करत असताना आपल्याकडून काही चूक झाली असंही त्यांना वाटत नाही, कारण काय, अज्ञानच आहे सर्व गोष्टीचं. त्यामुळे योग्य अयोग्याची बुद्धीला जाणच नाहीये. कर्तव्य पार पाडणं त्यांना खूप कठीण वाटतं, त्यामुळे ते करत नाहीत, जबाबदारी कुठली घेत नाहीत. तमोगुणी लोकांना योग्य अयोग्याची जाण नसल्याने गोंधळलेले असतात. चुकीच्या गोष्टी त्यांना योग्य वाटतात आणि ज्या योग्य गोष्टी आहेत त्यांना ते चुकीचं ठरवतात. जसं की एखादा सामान्य मनुष्य असेल त्याला ते खूप महान महात्मा मानतात आणि एखादा खरंच महात्मा असेल तर त्याला मात्र सामान्य माणूस ठरवून दुर्लक्ष करतात. तर हे सर्व असं मूर्खपणाने होतं आणि त्याचा परिणाम म्हणजे त्यांची अधोगती होऊन त्यांचं पतन होतं. आता या 3 गुणांचं वर्णन ऐकल्यावरती आपण समजू शकतो की आपण कुठल्या गुणामध्ये आहोत. आपल्या आजूबाजूचे व्यक्ती असतील तर त्या कुठल्या गुणाने प्रभावित आहेत. आता आपल्याला प्रगती या सत्व गुणाहून पुढे करायची, त्यामुळे रजोगुण आणि तमोगुण जे आपल्याला पतनाला कारणीभूत होतात त्यांच्यापासून आपल्याला दूर राहिलं पाहिजे. ध्येय कृष्णधामात जाण्याचं असेल तर सत्वगुणाहून वरती प्रगती, म्हणजे तिन्ही गुणांना पार करून पुढची अवस्था आपल्याला गाठायची असते. आता पुढचं जाणून घेऊया आपण, काय कृष्ण सांगतात आपल्याला. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वं सुखे सजयति रज कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे सज्जयुत. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सत्वगुणी पण बद्ध होतो. सत्वगुणी व्यक्ती कसा आहे? बुद्धिमान असतो, योग्य अयोग्य समजू शकतो, त्यामुळे वाईट कार्य तो करत नाही आणि परिणामी सुखी समाधानी असतो. या सुखामुळे आणि ज्ञानाने तो बद्ध होतो. सत्वगुणी व्यक्ती म्हणजे बुद्धिमान असतात, त्यामुळे ते शास्त्रज्ञ, वैज्ञानिक, संशोधक किंवा तत्वज्ञानी, शिक्षण तज्ञ वगैरे असे खूप ज्ञानी व्यक्ती या सत्वगुणाने प्रभावित असतात. पण भौतिक जगाच्या पलीकडे ते जाऊ शकत नाहीत. पृथ्वी ते उच्च लोक, परत उच्च लोक ते पृथ्वी, असंच ते जन्म घेत असतात. पृथ्वीवरती परत असाच जन्म घेतात जिथे ते परत ज्ञान घेतात. जीवनामध्ये तशा प्रकारची कार्य करून सुखी समाधानी जीवन जगत असतात. भौतिक जगाशीच बद्ध राहतात. आता रजोगुण म्हणजे खूप इच्छा आणि त्या पूर्ण करण्यासाठी सतत धडपड, अतिशय परिश्रम आणि महत्वाकांक्षी अशी त्यांचं व्यक्तिमत्व असतं. कार्य करताना सतत मला काय लाभ मिळणार ह्याच्यावरती त्यांचं लक्ष असतं. म्हणजे एक सकाम कर्म ज्याला म्हणतो ना आपण, ते करत असतात आणि सकाम कर्म आणि या कर्माचं फळ यानेच तो बद्ध होतो रजोगुणी. त्याच्या इच्छा कधीही न संपणाऱ्या असल्याने वारंवार पृथ्वीवरती भौतिक जगातच तो जन्म घेतो. रजोगुणी व्यक्ती खूप परिश्रम करतो,
धन कमावतो, अगदी धनाढ्य बनतो, तेव्हा या धनाचा वापर करून तो मग स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करून अधिकच गुरफटत जातो, म्हणजे बद्ध होत जातो बंधनामध्ये. आता तमोगुणी म्हणजे अज्ञान, आणि तो अज्ञानामुळे वागतोही तसाच, आळशी असतो, कामचुकार असतो, कर्तव्य न बजावणारा असतो, कामामध्ये चालढकल करणारा, झोपेमध्ये वेळ घालवणारा, व्यसनाधीन, सारखा आता मोबाईलचा वापर असेल, सोशल मीडिया, सारखं मित्रांच्या बरोबर पार्टी करणे, त्यांच्याच म्हणजे नशा करणे, जुगार, इंद्रिय तृप्ती, ती सुद्धा कशी अमर्याद प्राण्यांच्या सारखी, जणू पशुवत जीवनच तो जगत असतो. कारण योग्य अयोग्य ठरवण्याची त्याला बुद्धी नसते, त्यामुळे मनाला येईल असं तो वागतो. मोठ्या मोठ्या स्वप्न रंगवतो, योजना बनवतो, पण त्या मनामध्येच, क्रिया त्याच्या त्या दृष्टीने काहीच नसतात. आणि तमोगुणीचा काय परिणाम होतो, पुढे पशुयोनीमध्ये तो जन्म घेतो, म्हणजे भौतिक जगात तोही बद्धच राहतो. आता आपण काय समजून घेतलं, जो सक्रिय आहे पण संतुष्ट आहे म्हणजे तो सत्वगुणी आहे, जो सक्रिय आहे पण संतुष्ट नाही, ज्याला समाधान नाही, तो रजोगुणी, आणि जो सक्रियही नाही आणि संतुष्टही नाही, तो झाला तमोगुणी. आता हे तिन्ही गुण आपण जाणून घेतले, तिन्ही गुणांची वैशिष्ट्य. आता याबद्दल पुढे काय सांगितले आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रजस्तमसी भूय सत्वं भवति भारत, रजसत्वं तमश्चैव तमसत्वं रजस्तथा. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो, आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे खूप महत्वाचं सांगितलंय बघा. हे तिन्ही गुण आपल्या सर्वांमध्ये असतात, आणि या तिन्ही गुणामध्ये वर्चस्वाची स्पर्धा सुरू असते. भौतिक जगात हे गुण आपल्याला कधी असं एकटं सोडत नाही, कुठल्या तरी एका गुणामध्ये आपण राहत पण नाही. म्हणजे कधी सत्वगुण आपल्यामध्ये वाढतो, कधी रजोगुण वाढतो, कधी तमोगुण वाढतो किंवा कमीही होतो. म्हणजे आपण सत्वगुणाला पोषण दिलं तर सत्वगुण वाढेल. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण यामधला श्रेष्ठ गुण कुठला आहे? सत्वगुण आहे. आणि असं असलं तरी प्रत्येक गुणाचं एक वेगळं महत्व पण आहे. सत्वगुणामध्ये आपण जाणून घेतलं की आपण ज्ञान इत्यादी घेऊ शकतो सत्वगुणाच्या प्रभावामुळे. पण रजोगुणी व्यक्ती आहे तो कार्य करू शकतो, क्रियाशील राहू शकतो. तमोगुण हा विश्रांतीसाठी शरीराच्या आवश्यक आहे, आपल्याला झोप मिळू शकते. पण जेव्हा रजोगुण आणि तमोगुण हे प्रमाणापेक्षा जेव्हा प्रभाव टाकतात ना, तेव्हा त्यांचे दुष्परिणाम दिसून येतात. आपण काय आहार घेतो, त्यानंतर आपण इंद्रियांनी काय ग्रहण करतो, डोळ्यांनी काय बघतो, कानांनी काय ऐकतो, कोणाच्या बरोबर आपला उठणं बसणं जास्त असतं, या सर्वांचा प्रभाव आपल्यावरती पडतो. म्हणजे रजोगुण आणि तमोगुण यांचं संतुलन जर का असेल ना तर ते चांगलं आहे. पण असंतुलन मात्र झालं ना तर मोठ्या समस्या उभ्या राहतात. हे सगळं आपण बघा पंचकोशाचं वर्णन जे ऐकून घेतलं होतं ना त्या 13व्या अध्यायामध्ये, तिथेही बघितलं होतं की इंद्रियांनी जे ग्रहण करू त्याचा परिणाम आपल्या या मनोमय कोशावरती होत असतो. आता या गुणांच्या प्रभावाखाली कोण येणं म्हणजे हे कसं ठरतं, तर या आपण काय ग्रहण करतो याच्यावरून हे ठरत असतं. सत्वगुणी म्हणजे ज्ञानी, सुज्ञ, बुद्धिमान, हे त्याचे गुण झाले. रजोगुणी म्हणजे क्रियाशील, स्पर्धात्मक व्यक्तिमत्व आणि महत्वाकांक्षी. सत्वगुण श्रेष्ठ म्हटला तरी रजोगुणाचं महत्व आपण जाणून घेतलं. जसं आता एखादा राजा असेल तर त्याला राज्य चालवण्यासाठी त्याच्यामध्ये रजोगुण असला पाहिजे. आता रजोगुणी असल्याने तो राज्याला सुरक्षा प्रदान करू शकतो, देशाचं रक्षण करतो, देशाची प्रगती व्हावी, राज्य वाढावं म्हणून तो प्रयत्न करतो. पण जेव्हा एखाद्या राजाला एखाद्या सत्वगुणी व्यक्तीच्या मार्गदर्शन मिळतं, म्हणजे जसं त्याचा मंत्री असेल किंवा सल्लागार असेल, तेव्हा तो अधिक यशस्वीपणे आणि नीतिमत्तेने राज्य करू शकतो. जसं राजा छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी स्वामी रामदास, समर्थ स्वामी रामदास यांचा उपदेश घेतला आणि त्यामुळे अत्यंत चांगल्या प्रकारे ते राज्य करू शकले. राजा चंद्रगुप्ताने चाणक्याचा उपदेश मानला. तर आता इथे काय सांगितलंय की जीवात्मा कसा आहे आपला, तर तो शाश्वत आहे, पण भौतिक प्रकृतीमध्ये तो बद्ध आहे. तर त्या जी सतत परिवर्तनशील आहे, भौतिक प्रकृतीचा हा गुण आहे ना, ती अधिभूत कशी आहे, परिवर्तनशील आहे. तसंच त्यामुळे प्रकृतीचे हे 3 गुण आहेत ना, तेही सतत परिवर्तनशील असतात. कुठल्या एका गुणामध्ये आपण स्थित होत नाही. प्रकृतीच्या या 3 गुणांमध्ये सतत वर्चस्वाची स्पर्धा सुरू असते.
आता पहाटेची वेळ आहे, सत्वगुण त्यावेळी प्रबळ असतो. सत्वगुणाने त्यावेळेला रजोगुण आणि तमोगुणावरती मात केलेली असते. सत्वगुण प्रबळ असल्याने त्यावेळी सत्वगुणातील कार्य करायला तो मदत करतो. त्यासाठी बघा मुलांना सांगितलं जातं सकाळी लवकर उठून पाठांतर करा, अभ्यास करा. कारण त्यावेळी अभ्यास केला तर व्यवस्थितपणे लक्ष लागू शकतं. पाठांतरही लवकर होतं आणि आठवणीत राहतं. तर ज्ञान हे सत्वगुणात स्थित होऊनच व्यक्ती घेऊ शकतो. तर त्यासाठी ही सूर्योदयाच्या पूर्वी जो 1.5 तास असतो ब्रह्म मुहूर्ताची वेळ, हे त्यावेळी उठण्याचं महत्व आहे. आता भक्तही बघा सकाळी पहाटे लवकर उठून मंगल आरतीला उपस्थित राहतात, जप करतात, कारण ती वेळ उत्तम मानली जाते. जप करत असताना मन स्थिर राहू शकतं इतर वेळेपेक्षा. आता मग सूर्योदय झाला, दिवस उजाडला की रजोगुणाचा प्रभाव वाढू लागतो. सगळ्यांचीच कामावर जाण्याची घाई, पैसे कमवण्याची धडपड सुरू होते. आणि या दिवसाच्या वेळी रजोगुणाने सत्वगुण आणि तमोगुणाचा पाढाव केलेला असतो. रजोगुणाच्या प्रभावाने मन ऍक्टिव्ह असतं. सतत कामाचे विचार असतात, आज काय करायचंय, कुठे जायचंय. म्हणजे एकाग्रतेने मग आपल्याला तशी सत्वगुणातली कार्य जप इत्यादी करायला जमत नाही त्यामुळे. त्यानंतर आता रात्रीची वेळ सूर्यास्तानंतरची, त्यावेळेला तमोगुणाचा प्रभाव वाढू लागतो. तमोगुणाने आता सत्वगुण आणि रजोगुणावरती मात केलेली असते. तमोगुणातल्या व्यक्तीचं गुणधर्म म्हणजे अज्ञान, आणि त्यामुळे अशा वेळी तमोगुणाच्या प्रभावाने अज्ञानातलीच कार्य मनुष्य करतो. चुकीची कार्य जेवढी असतात, चोरी, नशा, ही सगळी रात्री केली जातात. तर यावेळेला आपण जप करायचं, चांगलं कार्य सत्वगुणातलं करायचं जरी ठरवलं तरी ते आपल्याला जमत नाही, लक्ष लागत नाही, अजिबात आपली झोप येते. आता या तिन्ही गुणांचा प्रभाव केवळ माणसांवरच नाही, तो पशु, पक्षी, वृक्ष, वेली, समाज आणि देशांच्या व्यवहारावरही पडतो. तर जेवढा देश प्रगत तेवढा त्याच्यावरती रजोगुणाचा प्रभाव जास्त. ज्या देशामध्ये आध्यात्मिक ह्याचा प्रभाव आहे, आध्यात्मिक ज्ञानाचा प्रभाव, तिथे सत्वगुण असतो. आणि मागासलेल्या अविकसित देशामध्ये तमोगुणाचा प्रभाव असतो. आता भौतिक प्रकृतीमध्ये अशी कुठलीच जागा नाही, कुठलं स्थान नाही ज्याच्यावरती या गुणांचा प्रभाव नाही. आहारामध्ये बघा, कांदा, लसूण हे तामसिक गुणधर्माचे आहेत, जे खाल्ल्याने आपल्यातला तमोगुण वाढतो. आता गाय ही सत्वगुणात स्थित आहे, गायीचं दूध पिल्याने आपल्यामध्ये सत्वगुण वाढतो. उच्च ग्रह जे आहेत, पृथ्वीच्या वरचे ग्रह, त्यांच्यामध्ये सत्वगुण प्रबळ असतो. म्हणजे देवदेवता हे सर्व सत्वगुणामध्ये स्थित असतात असं म्हटलेलं आहे. पण पृथ्वीवरती मात्र रजोगुण प्रबळ आहे. आणि त्यामुळेच पृथ्वीवरती स्त्री पुरुषांच्या मधलं आकर्षण, काम, क्रोध, लोभ हे सर्व अशुद्धता इथे आहेत. आणि जे पृथ्वीच्या खालचे ग्रह आहेत तिथे तमोगुणाचं प्राबल्य हे अधिक असतं. म्हणजे आपण जाणून घेतलं की या गुणांमध्ये सतत चढाओढ सुरू असते आणि हे गुण आपल्याला त्यांच्याकडे खेचत असतात. पण मनुष्याची इच्छा असेल तर अभ्यासाने आणि ज्ञानाने मनुष्य रजोगुण आणि तमोगुणावरती मात करू शकतो आणि सत्वगुणात स्थित राहू शकतो. कालांतराने शुद्धीकरण झालं की सत्वगुणाच्या पलीकडे जो विशुद्ध सत्वगुण आहे, तो यापर्यंतही आपली उन्नती तो करून घेऊ शकतो. आता हा जो विशुद्ध सत्वगुण आहे ना, हा या तिन्ही गुणांच्या वरचा किंवा गुणातीत स्थिती म्हटलेली आहे. या गुणामध्येच भगवंतांच्या विषयीचं भक्त ज्ञान घेऊ शकतो. कारण आता प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव त्याच्यावर होत नाही, कारण या 3 गुणांना पार करून तो गुणातीत झालेला आहे. आणि या गुणातीत अवस्थेला वसुदेव अवस्था असंही म्हटलं जातं. आता पुढचं बघू आपण. 11वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वद्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाशोपजायते ज्ञाने यदा तदा विद्या त्रिवृद्धौ सत्वमित्युत. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आतापर्यंत आपण समजून घेतलं की रजोगुणी आणि तमोगुणी व्यक्ती हा दुःखी असतो. सत्वगुणात तो थोडा आनंद प्राप्त करतो, पण तरीही तो खरा निर्मळ आनंद नसतो. तरीही रजोगुणी आणि तमोगुणी पेक्षा तो सुखी असतो. आता इथे कृष्ण काय सांगतायत, देहाची 9 द्वारे ज्ञानाने प्रकाशित झाली की सत्वगुणाची वाढ होते. ही 9 द्वारे कुठली, तर 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, तोंड, जननेंद्रिय आणि गुदा. ही 9 द्वारे प्रकाशित झाली म्हणजे
ज्ञानप्राप्ती झालीये त्या व्यक्तीला आणि त्याचा परिणाम त्याच्यावरती स्पष्ट दिसतो आहे, म्हणजेच सत्वगुणाची वाढ झालीये. तर या गुणामध्ये मनुष्य सर्व गोष्टी योग्य स्थितीमध्ये समजू शकतो. त्याच्यामध्ये एक प्रकारची स्पष्टता असते आणि सर्व गोष्टी संयमितपणे करून त्यांची रुची घेऊ शकतो. मनाने आणि शरीराने तो पवित्र असतो. ज्ञान असल्याने विचारपूर्वक निर्णय घेतो आणि त्याप्रमाणे वागतो. योग्य अयोग्याची अचूक अशी त्याला जाण असते. त्यामुळे चुकीच्या गोष्टी तो करत नाही. त्याची इंद्रिय संयमित असतात. सुख समाधानाने शांतीने तो जगतो. ज्ञानप्राप्ती झाल्याने त्याला मनुष्य जीवनाचं महत्व कळतं आणि आता गुरूंच्या आदेशांचं तो पालन करू शकतो, साधना करतो आणि इंद्रियांचा वापर कृष्ण भावनेमध्ये जोडून घेण्यासाठी करतो. ध्येय काय आहे माझं, तर कृष्णांकडे जाणं आहे हे त्याला स्पष्टपणे समजतं आणि मग त्या दृष्टीने तो प्रयत्न करतो. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. लोभ प्रवृत्तिरारब्ध कर्मणामशमस्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभ. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महा महत्प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता रजोगुणाची वृद्धी झाली की काय होतं हे दाखवलेलं आहे चित्रामध्ये. बघा तो मनुष्य कसा धावतोय, काहीतरी प्राप्त करण्याची धडपड किंवा अनेक कामं एकाच वेळी करायची, हे रजोगुणाचं वैशिष्ट्य आहे. खूप असे प्रोजेक्ट त्यांनी एकाच वेळेला घेतलेले असतात. इथे काम कर, तिथे जा, ते कर, हे कर, असं हे जे सगळं आहे ना, हे सगळं रजोगुणाचा प्रभाव आहे. आपण समजून घेतलं की पृथ्वीवरती हा रजोगुण प्रबळ आहे. माझं घर, माझं पैसा, माझं कुटुंब, सगळं काही जे माझं माझं असं जे आहे ना, हा रजोगुणाचा प्रभाव आहे. जे काही आहे त्याच्यात समाधान न मानता अधिक काहीतरी पाहिजे हा सतत खटाटोप असतो. त्यामुळे असमाधान असतं. जसं आता हा धृतराष्ट्र होता बघा, ज्याला राज्य प्राप्तीची प्रचंड लालसा होती आणि पुत्रमोहही होता. हा रजोगुणी व्यक्तीला हे जे ज्ञान असतं ना, ते शास्त्रांच्या बद्दल वगैरे त्याला माहिती असतं, पण तो काय म्हणतो की मला खूप जबाबदाऱ्या आहेत, खूप मोठी मोठी कामं आहेत, ती मी पूर्ण करेन, तेव्हा मग अध्यात्माकडे वळेन, तेव्हा मी कृष्ण ज्ञान घेईन, तोपर्यंत नाही. आता भौतिकाकडे त्याचं आकर्षण अधिक आहे. त्यामुळे कर्मणा आशमस्पृहा म्हटलेलं आहे. म्हणजे शमन होऊ शकत नाही एवढ्या त्याच्या प्रबळ इच्छा असतात. लोभ प्रवृत्ती असते. आता कोणाकडे काही जास्त असेल त्याच्यापेक्षा तर त्याला द्वेष वाटतो अशा व्यक्तीचा, ईर्ष्या येते त्याला. इंद्रिय तृप्तीसाठी तो अत्याधिक आतुर असतो. आपली पत्नी, आपली मुलं यांच्याकडे त्याची आसक्ती खूप असते आणि या सर्व गोष्टी करत असताना अध्यात्माकडे तो दुर्लक्ष करतो. जे काही आहे त्याच्यापेक्षा अधिक हवं ही त्याची सदैव वृत्ती असते. त्यामुळे समाधान त्याला नसतंच. खूप प्रयास केले, मनाजोगं फळ मिळालं तर काही काळ थोडा तो आनंदी राहतो, पण परत त्याला इच्छा होते, परत प्रयत्न करतो फळ कमवण्याचे. मनाजोगं फळ मिळालं नाही तर दुःख होतं, क्रोध येतो आणि त्यामुळे त्याचं मन हे अशांत असतं, अस्थिर असतं. आणि असं अशांत मन आपण जाणून घेतलंय की कृष्णांकडे जाण्याचा कधीही विचार करू शकत नाही. अशांत मन, अशांत मन, अस्थिर मन हे केवळ इंद्रिय तृप्तीच्या नवीन नवीन योजना आखत असतं. कारण अशा मनाला काय वाटतं की केवळ इंद्रिय तृप्ती करून मला समाधान प्राप्त होईल, सुख प्राप्त होईल आणि त्यामुळे नवीन नवीन योजना, नवीन नवीन इंद्रिय तृप्तीचीच गोष्टी ते शोधत असतं. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अप्रकाशो प्रवृत्तिश्च प्रमादो मोह एव च तमस्येतानि जायन्ते विवृद्धे कुरु नंदन. हे कुरुनंदना, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रगट होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता तमोगुणाची वाढ झाली म्हणजे अज्ञानामुळे अंधकारमय असं जीवन तो जगतो, निरर्थक कामं करतो. त्याच्या अज्ञानामुळे कसल्या इच्छा त्याच्यामध्ये येतील याचा काही नेम नसतो. कारण योग्य अयोग्य समजण्याचं ज्ञानच नसतं. भ्रमित असा असतो, आळशी असतो, मोठी मोठी स्वप्न बघतो, पण त्या दृष्टीने कृती काही करत नाही. शरीर व्यवस्थित असलं तरी परिश्रम त्याला करायचे नसतात. जणू प्राण्यासारखं आयुष्य तो जगत असतो. मग आता प्रश्न उठतो की जीवनामध्ये काही महत्वाकांक्षा ठेवायची का नाही. म्हणजे आपण म्हटलं ना, रजोगुणी हा महत्वाकांक्षी असतो, लोभी असतो. मग मनातल्या इच्छा एखाद्या व्यक्तीच्या मनात ज्या इच्छा आहेत त्या लोभ आहे का नाही हे कसं समजायचं.
तर बघा एखादा धनाढ्य व्यक्ती असेल आणि त्याची खूप मोठा बिझनेस आहे त्याचा, अनेक ठिकाणी त्याची ऑफिसेस आहेत आणि तिथे जाण्यासाठी ते काम करण्यासाठी त्याला सतत गाडीचा वापर करावा लागतो. त्याला सर्व आपल्या ऑफिसमध्ये लक्ष ठेवण्यासाठी इकडून तिथे त्याला सतत जावं लागतं आणि त्यासाठी धनाढ्यही आहे तो, त्यामुळे तो एखादी मोठी गाडी घेतो कारण त्याला त्याची आवश्यकता असते. पण आता एखादा सामान्य माणूस तोही कुठेतरी जाहिरात बघतो, कोणाची तरी मोठी गाडी अशी बघून तोही प्रभावित होतो आणि गरज नसताना, आवश्यकता नसताना कर्ज इत्यादी काढून तेवढीच मोठी गाडी घेतो. म्हणजे हा अनावश्यक खर्च झाला. तर मग त्या दृष्टीने बघायला पाहिजे की आपली महत्वाकांक्षा आहे का अति महत्वाकांक्षा आहे. आता एखादी पाण्याची बाटली असेल 1 लिटरची, त्याच्यामध्ये तेवढंच पाणी मावेल 1 लिटर. आपण त्याच्यामध्ये विचार केला की 2 लिटर पाणी बसवायचं, तर ते काही शक्य होणार नाही कारण प्रत्येक गोष्टीची एक क्षमता असते. जसं की आता वाहनाचा एखादा स्पीड असतो, त्या टू व्हीलरचा प्रत्येकाचा स्पीड असतो बघा. पूर्वी एक लुना नावाची टू व्हीलर असायची, ती एका विशिष्ट क्षमतेबाहेर स्पीड पकडूच शकत नसे. किती ऍक्सिलरेटर वाढवला तरी त्याचं एक ठराविक लिमिट असतं. तसंच आहे आपलं शरीर, त्याची ही एक विशिष्ट क्षमता आहे. या क्षमतेचा पूर्ण वापर आपण करू शकतो. पण तहान, भूक, झोप सोडून महत्वाकांक्षा गाठायची म्हणून कोणी व्यक्ती त्याच्या मागे लागला तर जीवनामध्ये त्याला कालांतराने खूप प्रकारचं दुःख प्राप्त होऊ शकतं या अति महत्वाकांक्षेच्या मुळे. पत्नी, मुलं, त्याची म्हणजे कुटुंब दूर होतं, पैसे कमावताना तब्येतीकडे दुर्लक्ष होतं, मग त्याला कालांतराने हार्टचे प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळे रजोगुणामधला हा जो अति लोभ आहे ना, हा चांगला नाही. जीवनामध्ये एक प्रकारचं संतुलन हवं. भौतिक आणि आध्यात्मिक जीवन हे दोन्ही जपलं पाहिजे. आपल्याला कृष्णांनी सांगितलेलं आहे की माम अनुस्मर युद्धच्या, अर्जुनाला म्हणतात ते, की तू युद्ध कर पण माझं स्मरण ठेव. तर शरीराला निरोगी ठेवायला आपल्याला व्यायाम करावा लागतो. पण इतका व्यायाम करायचा, इतका व्यायाम करायचा की इतर कुठे लक्षच द्यायचं नाही, सगळ्या गोष्टींचा विसर पडला, हे बरोबर नाही. आता जीवनामध्ये कोणी पैसा कमवतो, व्यवसायामध्ये प्रगती करतो, घर बांधतो आणि हे सगळं करत असताना लोभापायी ह्याच्यामध्येच गुंतून पडतो. मी कोण आहे, भगवंत कोण आहेत, माझं हे जीवन कशाला, मनुष्य म्हणून मला हा जन्म मिळालाय, हा विचार त्याला चुकून सुद्धा येत नाही. म्हणजे असा आंधळा होऊन एखाद्या गोष्टीच्या मागे लागतो ना, तो हा रजोगुणी व्यक्ती आहे. जो तमोगुण आहे तोही दुःख भोगत असतो, दुसऱ्यालाही दुःखी करत असतो. तसंच रजोगुणामध्येही आहे, त्याच्यामध्ये सतत एक कामाग्नी जळत असतो. रजोगुण म्हणजे असंख्य इच्छा न संपणाऱ्या, त्यामुळे त्याला समाधान नसतं. खूप धन असलं तरी रजोगुणी त्यामध्ये संतुष्ट नसतो. पण सत्वगुणी कसा आहे, ज्ञानी आहे, तो सुखी समाधानी असतो. योग्य काय अयोग्य काय हे त्याला कळतं, त्यामुळे इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करतो. सढळ हाताने दान करेल, मदत करेल, तर प्रत्युपकाराची अपेक्षा न ठेवता सर्वांच्यासाठी तो मदत करायला पुढे जाईल. तर ही गोष्ट कशी असते, ही त्याला आध्यात्मिक उन्नतीमध्ये त्याच्यासाठी खूप उपयोगी पडते. काही पोहणारे असतात बघा, आपण टीव्ही मध्ये बघितलं असेल, पहिल्यांदा ते स्प्रिंग बोर्ड वरती उडी मारतात आणि मग पाण्याच्या तलावामध्ये उडी मारतात. तशी हीच कार्य जी असतात ना त्याने सत्वगुणामध्ये केलेली, ती त्याला पटकन आध्यात्मिक उन्नतीकडे किंवा या विशुद्ध सत्वगुणापर्यंत त्याची प्रगती घडवून आणतात. सत्वगुणाची ही विशेषता आहे, योग्य अयोग्य ठरवण्याची क्षमता. त्यामुळे व्यक्ती समजू शकतो मला कोणाबरोबर संग ठेवला पाहिजे, कारण जसा संघ असेल तसंच वर्तन तो व्यक्ती करतो. व्यक्तीची जीवनशैली, तो या कुठल्या लोकांच्या बरोबर वेळ घालवतो, त्यांच्या संगतीचा प्रभाव पडत असतो. त्यामुळे कुठला गुण आपल्यावरती प्रभाव टाकणार हे ठरत असतं. तर हे समजून घ्यायला हवं. असंच कोणाबरोबर तरी आपण संग गप्पा मारायच्या, त्यांच्याकडून काही गोष्टी शिकून घ्यायच्या, हे बरोबर नाही. जर का जीवनामध्ये आपल्याला एखादं विशिष्ट ध्येय गाठायचं असेल ना, तर त्या ध्येयापासून दूर नेतील अशा गोष्टी आपल्याकडून होणार नाहीत ही काळजी घेतली पाहिजे. आता बघा ड्रायव्हर, आपण गाडी चालवत असताना ड्रायव्हर आपल्या गाडीमध्ये स्टिअरिंग व्हील पकडतो, तेव्हाच तो त्या गाडीला योग्य दिशेने घेऊन जातो. आता ड्रायव्हर सीट मागे करून बसला, आरामात टेकून बसला आणि स्टिअरिंग व्हील वरचा हात सोडून दिला, तर ती गाडी कशी कुठेही भरकटत जाईल. तसंच जीवनाची दिशा ही ज्ञानाने आपण ठरवतो, जे ज्ञान आपण गुरु परंपरेतून घेतो. म्हणजे काय लक्षात घ्यायचं, की जो विशुद्ध सत्वगुण ज्याला गाठायचं आहे, म्हणजे जे ध्येय त्याने बाळगलं असेल, तर म्हणजे हे बाळगलं नसेल, विशुद्ध सत्वगुणाकडे मला अग्रेसर व्हायचं आहे, हे ध्येय जर का नसेल, तर कोणी व्यक्ती सत्वगुणात टिकू शकणार नाही फार काळ. आपण म्हटलं ना, सत्वगुणातला व्यक्ती ज्ञानी असतो, पण जेव्हा सत्वगुणी व्यक्तीला आपल्या ज्ञानाचा अभिमान येईल, की माझ्या एवढा ज्ञानी कोणीच नाही, तत्क्षणी तो रजोगुणामध्ये येतो बघा.
हा, तर आपल्याला ध्येय पाहिजे, त्या दिशेने आपण वाटचाल करतो. सत्वगुणी व्यक्तीला हा अभिमान येऊन उपयोग नाही. त्याने जर का विशुद्ध सत्वगुण घ्यायचा पर्यंत पोचायचं असेल, तर त्याला हे वाटत राहिलं पाहिजे की नाही, मला अजून ज्ञान घेणं आवश्यक आहे, अजून मला गुरूंची सेवा केली पाहिजे, अजून मला श्रवणम कीर्तनम स्मरणम केलं पाहिजे, कृष्णांच्या ज्या ज्या सेवेमध्ये मला संधी मिळेल तिथे मला जोडून घेतलं पाहिजे. हे अशा प्रकारचं विनम्रतेने त्याचं वागणं असेल ना, तर तो पुढे प्रगती करेल. आता रजोगुण म्हणजे तर आहेच, गर्व आहे, घमेंड आहे, फॉल्स प्राईड ज्याला म्हणतो. तर हे सत्वगुणी व्यक्तीला जेव्हा आपल्या ज्ञानाचा गर्व येईल त्यावेळेला तो तत्क्षणी तिथे रजोगुणामध्ये येईल. किंवा कधी आता सत्वगुणी व्यक्ती हा आनंदी असतो, सुखी असतो, समाधानी असतो, त्यामुळे त्याला असंही वाटू लागेल की माझ्याकडे आता जे ज्ञान आहे ना ते खूप झालं, म्हणजे आत्मसंतुष्ट होणं, कॉम्प्लेसंट म्हणतो ना, की अजून काही ज्ञानाची मला आवश्यकता नाही. हे जेव्हा स्थिती येईल तेव्हा तो तमोगुणाकडे येईल. मग त्यातून प्रगतीकडे जाण्याची, सुधारणा घडवून आणण्याची इच्छा, प्रयत्न तो करणार नाही. तर म्हणून तो तमोगुणाकडे गेला. त्यामुळे सत्वगुणात राहण्यासाठी आणि तिथून पुढे प्रगती करण्यासाठी कृष्ण भावनेचा आधार घेणं हा एकमेव मार्ग आहे. नाहीतर त्याचं पतन निश्चित होईल. आणि मग पशुयोनीमध्ये जर का पतन झालं तर मग पृथ्वीवरच जन्म, मृत्यू, जरा, व्याधी यातून सुटका होणारच नाही. पण जो कृष्ण भावनेचा आधार घेईल, कृष्ण त्याच्यासाठी म्हणतात काय, त्यक्ता देहम पुनर्जन्म नैती मामेती सो अर्जुन, म्हणजे भगवत धामात जो प्रवेश घेतो परत तो भौतिक जगामध्ये जन्म घेत नाही. आता एक श्लोक आपण अजून बघूया आणि थांबूया 14वा बघून. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा सत्वे प्रवृद्धे तु प्रलयं याति देहं तदोत्तम विदान लोकान नमलान प्रतिपद्यते. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे या श्लोकात सांगितलंय की सत्वगुणात स्थित असलेल्या सत्वगुणात स्थित असलेल्या व्यक्तीला जेव्हा मृत्यू आला तेव्हा मृत्यूनंतर त्याला परिणाम काय होतो, तर इथे उच्च ग्रह लोकांची प्राप्ती होते. आता जे ऊर्ध्व लोक आहेत, पृथ्वीच्या वरचे लोक, जनलोक, तपलोक, स्वर्गलोक आदी, या ठिकाणी जाऊन तो दैवी सुखांचा उपभोग घेतो. सत्वगुणी हा रजोगुणी आणि तमोगुणी पेक्षा श्रेष्ठ गुण मानलाय, शुद्ध गुण आहे या तीन मधला. आणि भौतिक जगातला सर्वाधिक शुद्ध गुण म्हणजे सत्वगुण मानला जातो. त्यामुळे सत्वगुणातल्या स्थित व्यक्तीला जेव्हा मृत्यू येतो तेव्हा मृत्यूच्या नंतर महान भक्त, थोर महर्षी निवास करतात. अशा ऊर्ध्व लोकांमध्ये, उच्च लोकांमध्ये, जे पृथ्वीच्या वरचे लोक आहेत तिथे जाऊन तो वास करू शकतो असं सांगितलेलं आहे. पण हेही आपण काय जाणून घेतलं, हेही तात्पुरतं आहे. तिथे वास, पुण्य संचय त्याचा संपला की परत त्याला पृथ्वीवरती जन्म घ्यावाच लागणार. आता 15व्या श्लोकापासून आपण उद्या जाणून घेऊया. तर इथे मी रेकॉर्डिंग थांबवते आणि आजच्या शिकवलेल्या भागावरती काही तुम्हाला शंका असतील तर आपण घेऊ आता.